जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स, शृंगाराची परिभाषा। मी फक्त साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी इथे उभा आहे। केसरकर साहेब, आपल्याला आठवत असेल 2009 मध्ये जेव्हा 28व्या वयात मला तेव्हा उमेदवारी मिळाली होती, तेव्हा आपण पहिले नेते होते ह्या जिल्ह्यामध्ये ज्यांनी व्हॅनमध्ये प्रवास चालू केला होता अख्ख्या मतदारसंघामध्ये। आणि गाव टू गाव माझ्यासाठी गाव टू गाव प्रवास करणारे पहिले नेते या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले केसरकर साहेब तुम्ही होतात। आज तुमच्या प्रचार सभेला मला इथे बोलायची संधी मिळाली, खरोखरच मी मनापासून साहेब आपल्याला शुभेच्छा देतो। आपण आपल्यासारखी व्यक्ती ही सावंतवाडीला शोभून दिसते का नाही? अजून कोण शोभतं का? ते मला पुढचं सांगायची काही गरजच नाही। म्हणून केसरकर साहेब, आपण आताच निवडणूक जिंकलेला आहात। आपल्या समोर त्या तुलनेमध्ये कुठल्याही विरोधी पक्षामध्ये कोणी उमेदवार राहिलेला नाही। आणि म्हणून मी फक्त फॉर्म भरण्याच्या शुभेच्छा नाही, आपल्याला विजयाच्याही शुभेच्छा देतो आणि अभिनंदन देखील करतो। कारण का साहेब, तुमच्या स्पर्धेत तुमच्या उंचीचा एकही उमेदवार समोर कोणाकडे मला दिसत नाही। समोर जे आहेत त्यांची दखल द्यायची काही गरज नाही। मी आज बघत होतो एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आपण सगळे इकडे जमलात, खरोखरच मनाला आनंद झाला। काल नितेश राणे यांचा फॉर्म भरला, अशी तुडुंब गर्दी, चारी बाजूला लोक आहेत, चारी बाजूला लोक आपल्या महायुतीच्या उमेदवाराला जिंकवण्यासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत। आणि तसंच चित्र आज सावंतवाडीमध्ये दिसतंय। हे बघून खरोखरच केसरकर साहेब, आपण जे इकडे पेरलं, आपण जे इकडे काम केलं, त्या खऱ्या अर्थाने रूपांतर इकडे आज जनतेने समोर दाखवून दिलेलं आहे। मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो। आणि साहेब, मी जसं नितेश बोलला, जेवढं काय करता येईल साहेब, तुमच्यासाठी दिवस रात्र ह्या मतदारसंघामध्ये करणार। तुम्हाला जसं लागेल तसं आमचे सगळे सहकारी, संजू बरोबर आहे ना, संजू सकट आणि आमचे सगळे सहकारी, म्हणजे कन्फर्मेशन नाही घेतलं, सांगितलं, कन्फर्मेशन नाही घेतलं। आणि म्हणून मनापासून साहेब, आमचे सगळे सहकारी तुमच्या बरोबर आहोत। तुम्ही आजपर्यंत राणे कुटुंबासाठी या मागच्या लोकसभेमध्ये जसं केलं, आता परतफेड राणेंना करायची आहे, ती 100% या निवडणुकीत करणार, एवढंच सांगतो आणि थांबतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।